नमस्कार, पुरंदर न्यूज चॅनल मध्ये आपणा सर्वांचे स्वागत। आजच्या ठळक बातम्या, शिरूर हवेलीचे राष्ट्रवादीचे आमदार अशोक पवार यांना भरचौकात जीवे मारून धमकीच्या पत्राने जिल्ह्यात प्रचंड खळबळ। नगरच्या मंत्र्यांचा पापाचा घडा भरला, राधाकृष्ण विखे पाटलांचा काँग्रेसच्या नेत्यांवर हल्लाबोल। उद्योग क्षेत्राने कामगारांना मतदान नोंदणीसाठी प्रोत्साहित करावे, मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांचे आवाहन। सासवड येथील वाघेरे महाविद्यालयात करिअर कट्टा ऑनलाइन वेबिनारचे आयोजन। महाराष्ट्राचे शिल्पकार थोर स्वातंत्र्य सेनानी कैलासवासी किसनवीर आबांचे सुपुत्र सुरेश किशनवीर यांचे आज अल्पशा आजाराने सातारा येथील खासगी रुग्णालयात दुःखद निधन झाले। शिक्षक पतसंस्था निवडणुकीत परिवर्तन पॅनलच्या सर्व 15 उमेदवारांना निवडून द्या, रजनी पापड यांचे आवाहन। नेरा बारामती रस्ता रुंदीकरण ठरतय वाहन चालकांसाठी जीवघेणं, अनेक वाहन चालक जखमी। किशोरी शहाणे यांना पडला वयाचा विसर, 53व्या वर्षात केला छलका छलकारेवर भन्नाट डान्स। गांजांवर इतकं प्रेम बरं नाही, सामनावरून नितेश राणेंची संजय राऊतांवर टीका। पितृपक्ष म्हणजे बोंदूगिरी, प्रबोधन कारावरील पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचे परखड मत। जेलमध्ये राहूनही आर्यनला मिळणार चिकन थाळी, मिनरल वॉटर, ज्यूस, शाहरुख खानने केली ही सोय। पिकांवर फवारणी करत असताना नाकातोंडात औषध गेल्याने पांडुरंग शिवाजी चौधरी वय 35 वर्ष यांचा मृत्यू झाला आहे। कापसाच्या पिकाला फवारणी करताना पारोळा तालुक्यातील तरवाडे खुर्द येथे ही दुर्घटना घडली आहे। मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली आज टास्क फोर्सची बैठक झाली। मुलांच्या लसीकरण संदर्भात केंद्राच्या संपर्कात राहून लस उपलब्ध करून घेणे तसेच या बाबतीत निर्णय झाल्यावर लसीकरणाच्या तयारीचे नियोजन करण्याच्या सूचनाही मुख्यमंत्र्यांनी सार्वजनिक आरोग्य विभागास केल्या। नवी मुंबई महापालिकेतील सर्व विभागातील कंत्राटी कामगारांना समान काम समान वेतन देण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी महापालिका आयुक्तांना दिल्या आहेत। महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना देखील नवाब मालिकांच्या जावयांसारखं श्रीमंत होऊ द्या, माजी मंत्री सदाभाऊ खोत यांचे शरद पवार यांना पत्र। साध्वी कांचनगिरी यांनी मनसे प्रमुख राज ठाकरे यांची मुंबईतील कृष्णकुंज या त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली। या भेटीनंतर राज ठाकरे यांचं उत्तर भारतीयांवर प्रेमच आहे असं मत त्यांनी व्यक्त केलं। भारत पाक सामन्यानं प्रश्न सुटणार नाही, भाजपनं काश्मीरवर बोलावं। काश्मीरमध्ये कलम 370 हटवूनही परिस्थिती बदलली नाही, संजय राऊत यांचा भाजपवर आरोप। पुरंदरमध्ये एकूण 8 व्यक्तींचा अहवाल कोरोना पॉझिटिव्ह आला आहे। प्राथमिक आरोग्य केंद्र परिंचे येथे दिनांक 18/10/2021 रोजी 11 अँटीजन टेस्ट घेण्यात आल्या। प्राथमिक आरोग्य केंद्र माळशिरस येथे 40 अँटीजन टेस्ट घेण्यात आल्या। प्राथमिक आरोग्य केंद्र बेलसर येथे 14 अँटीजन टेस्ट घेण्यात आल्या। तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र वाल्ला येथे 21 अँटीजन टेस्ट घेण्यात आल्या। त्या सर्व व्यक्तींचे अहवाल कोरोना निगेटिव्ह आले आहेत। प्राथमिक आरोग्य केंद्र निरा येथे 14 अँटीजन टेस्ट घेण्यात आल्या, त्यापैकी फरांदे नगर येथील एका व्यक्तीचा अहवाल कोरोना पॉझिटिव्ह आला आहे, यामध्ये तालुक्याबाहेरील एका व्यक्तीचा समावेश। ग्रामीण रुग्णालय जेजुरी येथे दिन
दिनांक 18/10/2021 रोजी 23 अँटीजेन टेस्ट घेण्यात आल्या, त्यापैकी 6 रुग्णांचे अहवाल कोरोना पॉझिटिव्ह आले आहेत. जेजुरी 5, जवळार्जुन 1. ग्रामीण रुग्णालय सासवड येथे दिनांक 18/10/2021 रोजी 61 अँटीजेन टेस्ट घेण्यात आल्या, त्यापैकी 2 रुग्णांचे अहवाल कोरोना पॉझिटिव्ह आले आहेत. सासवड 1, पिंपळे 1. तसेच ग्रामीण रुग्णालय सासवड लसीकरण कॅम्पमध्ये दिनांक 18/10/2021 रोजी 69 अँटीजेन टेस्ट घेण्यात आल्या, त्या सर्व व्यक्तींचे अहवाल कोरोना निगेटिव्ह आले आहेत. पुरंदर मी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.